नमस्कार, मी प्रज्ञा तेली. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचे मोदक दाखवणार आहे. डाळ भाजून कशी घ्यायची काय ते सर्व प्रोसिजर तुम्हाला ती दाखवणार आहे. मुगाची डाळ आहे ना, मी भाजून घेणार आहे पहिली. हे बघा, मी भाजून घ्यायची पहिली. भाजायची आणि घरघंटीवर दळून आणायची. आणि त्याला लागणारं साहित्य मी रात्री दाखवते. त्यावेळी करणार ना, मी दळून आणणार आणि त्यावर मी तुम्हाला दाखवते याचं साहित्य. हे बघा, भाजून झालंय तर मी काढून घेते. काढून घेते. हे बघा, भाजून झालंय, मी हे काढून घेते. हे घरघंटीवर थंड करून दळून आणणार आहे. नंतर त्याचं साहित्य आहे ना, ज्या नंतर मोदक करणार ना, त्याच्यासाठी मी तुम्हाला भाजते वेळी सगळं दाखवलेलं. भाजताना मूग डाळ दाखवली, त्याच्यात मी हा कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवर हे मीठ आहे, सगळं घालते याच्यात. मिक्स करून घेते पिठामध्ये. आणि हा रवा घेतला, मी भिजत ठेवला 1 वाटी रवा. आणि हा हे डालडा आहे, मी डालडा घेतला इथे. तुम्हाला तूप हवं असेल तूप घेऊ शकता. हे डालडा आहे, मी डालडा आहे ना, हे तोडून घेते पिठाला. या पूर्ण हे पूर्ण पिठाला मी तोडून घेणार आहे. आणि त्यामध्ये मी हा रवा आहे ना, रवा पण टाकणार आहे. हा रवा वगैरे सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि किंचितची हळद टाकणार आहे, आपला कलर येण्यासाठी. हे बघा, थोडीशी हळद टाकली. सगळं एकत्र मिक्स करून घेणार. याच्यात हा मैदा मळून घेतलाय मी. आता याला पाणी घालायची गरज नाही, कारण ह्या रव्यातच ना सगळं मिक्स झालंय, मैदा वगैरे. आता मी हे घट्ट मळून घेणार आहे. आणि पिठा ना घट्ट मळून घ्यायचं. हे पीठ घट्ट घ्यायचं मळून. याच्यात थोडं मी मैदा ऍड करणार, कारण आता हे जरा पीठ पातळ थोडंसं झालंय. थोडंसं मैदा टाकणार आणि घट्ट करून घेणार. जेवढं घट्ट मळता येईल ना तेवढं घट्ट मळायचं. आणि मी याच्यात पाणी घातलं ना, हे बघा, थोडंसं घट्ट करून घेते. माझं पीठ मळून झालंय. आता ना मी असं झाकून ठेवणार आहे. असं झाकून ठेवते याला. आणि आता तुम्हाला पुरण कसं करायचं ना ते दाखवते, आणि त्याचं पूर्ण साहित्य पण दाखवते. बघा, मी पीठ घेतलंय. रवा थोडा मिक्सरला बारीक करून घेतलाय. तीळ घेतलंय, खसखस, थोडंसं जायफळ, गूळ, इथे सुकं खोबरं घेतलंय. आणि हे आहे वेलची आहे. आता इथे मी कढई गरम करत ठेवली, याच्यात 2 चमचे तूप घालते. मी याच्यामध्ये तूप वापरणार आहे. हे बघा, जरासं तूप टाकणार. आधी तूप टाकणार आहे. हे बघा, थोडंसं तूप टाकलंय. आणि हा रवा आहे ना, पहिला भाजून घेतला. रवा भाजून घेणार आहे. रवा भाजताना त्याच्यात मी खसखस टाकणार आहे, कारण खसखस सेपरेट भाजायला खसखस मुरतो फटाफट. हे सगळं भाजून घेणार आहे. ही कढई ना तुम्हाला काही दिसेल, पण ती कढई काही तरी खराब नाही आहे, कारण ती कढईचा कलरच तसा आहे. ती उजळतच नाही किती घासला तरी. हे बघा, तूप टाकलंय. आता मी तीळ पण त्याच्यातच टाकणार आहे, कारण सगळं हे ना भाजताना उडत जातं.
तुम्ही लाडवाचा रवा पण वापरू शकता. आता माझ्याकडे लाडवाचा रवा नव्हता ना, म्हणून मी हा रवा बारीक करून घेतला. हे बघा, हे सुकं खोबरं पण मी याच्यातच घालते आणि याच्यात तूप आहे ना, मग आता हे सुकं खोबरं पण याच्यातच घालणार आहे. चांगलं खमंग भाजून घ्यायचं खोबरं, म्हणजे करपायचं नाही थोडं, म्हणजे त्याचा कलर चेंज झाला पाहिजे इथपर्यंत. हे बघा, हे भाजलेलं आहे व्यवस्थित. आता मी हे भांड्यात काढून घेते. आता मी याच्यात 1 चमचा तूप घालते. जास्त नाही बा तूप घालायचं, थोडंच घालायचं. हे तूप आहे आणि मी पीठ मळताना घातलं ते डालडं होतं. आणि ही तूप आहे ना, मी आता पीठ आहे ना हे मी भाजून घेते. जास्त ना हलकं हलकं भाजायचं, कारण आपण तळणारच आहोत ना मोदक. ते मोदक मग ते हे होतात, पीठ तेवढे भाजलं. ते अर्धे मोदक काल बनवून घेतले, कारण मला काल घाई होती खूप ना, मला व्हिडिओ शूट करताना आला. मग थोडंसं पीठ मी मागे ठेवलं तुम्हाला रेसिपी दाखवण्यासाठी. मी हलकं हलकं भाजून घेतलं, जास्त नाही खरपूस भाजून घ्यायचं. तर मी ना हे काढून घेते. भाजून झालंय. आता हे आहे ना, मी पिठी साखर याच्यात घालते. पिठी साखर घालते याच्यात. हे जायफळ आहे. हे जायफळ आहे ना 2-3 फेरे उजाय, जास्त नाही उजाय. पीठ पण कमी आहे ना, असं 2-3 फेरे उजायचे, जास्त नाही घालायचं जायफळ. हे जायफळ घातलं. हे मिक्स करून घ्यायचं सगळं. हे बघा, त्याच्यात मी ना आता गूळ घालते. गूळ घालते आणि हाताने मिक्स करून घ्यायचं सगळं. गरम आहे, पण गरम असतानाच मिक्स करायचं, म्हणजे ते लागतं चांगलं. ह्याला मी थोडं गरम करून घेते, म्हणजे ते गूळ आहे ना सगळं विरघळून जाईल, कुठे खडे राहणार नाही. किंवा मिक्सरला घेऊन तुम्ही बारीक पण करू शकता, एकदा फिरून घेऊ शकता. मग काय करायचं, अशा वेळी मिक्सरला आधी पीठ नाही, मी बाकीची नुसत्या पिठामध्ये फक्त गूळ मिक्स करून घ्यायचं आणि ते फिरवायचं. नंतर त्याच्यात खोबरं, तीळ, आता ते मिक्स करताना तुमचे तीळ पण बारीक होतील, त्यात ते तीळ खोबरं सगळं बारीक होऊन जाईल. काय तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील ते पण बारीक होऊन जातं. मग नुसतं पिठामध्ये गूळ मिक्स करायचं, नंतर ते गूळ फिरून घ्यायचं. नंतर त्याचं ते काय तुम्हाला काय जे घालायचं असेल ना, ड्रायफ्रूट म्हणा, तीळ म्हणा, सुकं खोबरं, ते नंतर मिक्स करायचं. तुम्ही आधी मिक्स केल्यात, मिक्सरला लावलात तर सगळं त्याची पावडर होऊन जाणार. गॅस स्लो ठेवायचा आणि भाजून द्यायचं असं. आता मी ना बारीक करून करते, थंड करून घेणार आहे. बघा, पीठ मळून घेतलंय, चांगलं चांगलं फुगलंय पीठ. आता ना ह्याचे हे करणार आहे पुरण, मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता मी जे गोळे हे छोटे हे करणार, एक पुरी मोठी पुरी लागणार आणि त्याच्या मग गोळे करणार, पातळ लाटायची, एका साईजमध्ये घालायचं मोदक. पाणी मी हे चपाती याचं मोठं लाटून घेते एक पोळपाटभर. लाटून घ्यायचं पोळपाटभर. पातळ लाटायचं.
पातळ लाटून घ्यायचं आणि हे बघा याने कापून घ्यायचं असं. म्हणजे याने कापले की काय होतं म्हणजे एका साईज मध्ये येतात सगळे मोदक. आपण एक एक सेपरेट लावले की लहान मोठं होत जातं. लाटून घेते. अशी लाटून घेते सगळं. अशी लाटून घेतली. मोठे लहान मोठे होत जातात. काय करायचं, छोटी ना वाटी घ्यायची. मला एक आयडिया दाखवते. छोटी वाटी घ्यायची. तुम्हाला जेवढा मोदक करायचे ना, मी काल केलं ना ही वाटी घेतली, पण ते मोदक खूप मोठे होतात त्याचे. आपल्याला छोटे बनवायचे आहेत ना. काय करायचं, अशी वाटी घ्यायची आणि ह्या वाटीवरच घालायचं किती पाहिजे तेवढं. मोदक लय मोठे होतात त्याच्यामध्ये. आणि अंगठ्याला पाणी लावायचं असं. अंगठ्याला तुम्हाला मोठ्या हवे असेल तर मोठी वाटी घ्या, मोठी हे लागायचं. कारण ती उकडल्यानंतर ना भरपूर मोठे होतात. उकडल्यानंतर ना तळल्यानंतर ते भरपूर मोठे होतात मोदक. काय करायचं ते ताट घ्यायचं. ताटाला ना जास्त नाही, थोडंसं तेल लावायचं, कारण ते चिपकतात खाली जाऊन. ताटाला थोडं तेल लावून द्यायचं. थोडं उचलायला गेलं ना ते चिपकतात, उचलत नाही पण तेल लावून ठेवायचं ताटाला. असं छोटे छोटे मोदक बनवायचे. जर तुम्हाला मोठे असतील ना मग ते मोठे लाटा. आणि काल मी खूप मोठे बनवले, म्हणजे खूप घाई होते मला व्हिडिओ शूट करताना आला. अंगठ्याला पाणी लावायचं असं. असं अंगठ्याला पाणी लावून घ्यायचं. आणि पाणी एकदम पण पातळ नाही लाटायची, जरा थोडी किंचितची जाड ठेवायची, कारण ती नरम नाही पडणार म्हणजे जाड लाटलं म्हणून. कधी ते रवा वगैरे घातलाय, कॉर्नफ्लॉवर घातलाय, मग ते खुसखुशी होणार ती. हे बघा छोटे बनवायचे. हे बघा असं ठेवायचं वाटीवर. वाटीवर काय ठेवलं, खाली ठेवलं ना घालायला गेले ते पुरण असतं ना ते पसरतं, पण ते वाटीवर ठेवायचं का. तुम्ही खाली पण तुम्हाला ठेवू शकतात, पण तुम्हाला एक मी सोपी आयडिया दाखवते, ते पसरू नये म्हणून. अंगठ्याला पाणी लावून घ्यायचं फक्त. छोटे कसे माहिती तळायला पण बरे बरं, मोठे तळायला वेळ लागतो. त्या कढईमध्ये तेल भरपूर लागतं. जर तुम्हाला मोठ्या वयस्कर मोठे मोठे लागतात असे
असे करायचे. याला हे मिनी मोदक झाले. काय बोलत जम्बू मोदक. काल मी जम्बू मोदक बनवले. आता ऊन पडलेलं बाहेर, भरपूर ऊन पडलेलं. आता किती पाऊस लागतो तो आवाज येत असेल तुम्हाला. काल रात्री बनवणार होती. काय आलं रात्री तुझं बेंजो गणपती येत होते अजून मला, तर मोठमोठ्याने आवाज येत होते बेंजोचे, आणि म्हणून मी त्या बनवलं नाही रात्री. हे बघा मिनी मोदक झाले. तसंच मी हे पाती लाटून घेते. इथे तेल तापलंय. आता ना मी तळून घेते. हे बघा पीठ टाकलंय, तेल चांगलं टाकलंय. हे ना असेच टाकायचे उभे, असं उकळी असे टाकायचं नाही, कारण का माहिती हे जपतात. मग एकदम भरपूर टाकायचे नाही. काय करायचं, गॅस बारीक करते, गॅस बारीक ठेवायचा करून. आणि तेल भरपूर टाकलंय. हे तेल येऊन ना हे बघा असं त्याच्यावर टाकायचं तेल चमच्याने. हे भाजून घ्यायचं वरचं. तुम्ही डायरेक्ट पलटी मारायला गेला हे कच्चं असतं ना, म्हणजे हे टोकं असतात ती दबतात टोकं. बघा हे असं भाजून घ्यायचं असं. आणि आता हे ना परतून घालायचं. आता हे भाजले ना अर्धे तर परतून घालायचे. भाजायला द्यायचं. मीडियम जास्त भाजायचं. आणि तेल माझं जास्त तापलंय ना, म्हणून त्याला स्लो केलंय. हे बघा हे टोकोवर काढताना ना जरा असं हाताला पीठ लावायचं असं, आणि असं टोको काढायचं ना, ते हाताला चिपकत राहतात. पाणी लावलेलं असतं असं. हे बघा मस्त भाजून घ्यायचे बारीक गॅसवर. हे इथेच कच्चे राहतात टोकांकडे, तिथेच भाजले पाहिजे चांगले. गॅस मिडियम करते, तेल थंड झालं. ते काढून घेते, ते काढते. हे बघा असं घ्यायचं, अलगद उचलायचा. मी याला तेल का लावलं, याला चिपकून बसून आहे ना, म्हणून खाली तेल लावून घेतलं. हे बघा याच्यात चमचा घ्यायचा, तेल टाकत राहायचं. म्हणजे तेवढं ते भाजतात. पलटी गेल्यावर त्याचे ना ते वरची टोकं असतात ना मोदकाची, ती हे होत नाही, दुमडत नाही, तशीच्या तशी राहतात. मग आता मी हे भाजायला देते. हे बघा भाजून झाले. हे 2 करंज्या भाजते आता. मोदक म्हटलं तर करंजी पाहिजेत ना, नुसतं मोदक कसं घालणार. हे बघा मी मोदक केलेले आहेत मुगाच्या डाळीचे. तर मला कमेंट करून सांगा हे मी केलेले मोदक तुम्हाला कसे वाटले. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच मी नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. अशाच रेसिपी तुम्हाला दाखवत राहील. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.